Next part of sexual reproductive organ, that is gynoecium. Gynoecium is fourth and innermost whorl of the flower. Typical flower मध्ये 4 floral whorl असतात. Outermost calyx, second corolla, third androecium and fourth gynoecium. Gynoecium is fourth and innermost whorl of the flower. It is female reproductive structure and it is also modification of leaf. All these are the modification of leaf. कॅलिक्स, करोना, अँड्रोशियम, गायनोशियम सगळे लिपचे मॉडिफिकेशन आहेत. गायनोशियम हे सुद्धा लिपचं मॉडिफिकेशन आहे आणि ते फिमेल गॅमेट म्हणजेच मेगास्पोर तयार करण्यासाठी झालेलं मॉडिफिकेशन असल्यामुळे गायनोशियमला आपण मेगास्पोरोफिल असं सुद्धा म्हणू शकतो. गायनोशियम इज फोर्थ अँड इनरमोस्ट whorl ऑफ द फ्लावर. इट इज फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर. इट इज मॉडिफिकेशन ऑफ लीफ डेव्हलप्ड फॉर फॉर्मेशन ऑफ मेगास्पोर. देअरफॉर इट इज ऑल्सो कॉल्ड एज मेगास्पोरोफिल. Unit of gynoecium is called as कार्पेल or pistil. कार्पेल किंवा पिस्टिल म्हणजे गायनोशियमचा एक मेंबर म्हणून ओळखला जातो. Each कार्पेल or pistil consist main 3 part, that is stigma, style and ovary. जसं आपल्याकडे कार्यक्रमामध्ये पाहुण्यांचं स्वागत केलं जातं तशा पद्धतीने या ठिकाणी सुद्धा स्टिग्मा हा नवीन आलेल्या पोलन ग्रेनचं स्वागत करण्याचं काम करतो. म्हणजे स्टिग्मा इज रिसेप्टिव्ह इन नेचर. स्टाईल इज पॅसेज फॉर द पोलन ट्यूब. मेल गॅमेटोफाइट तयार होत असताना पोलन ट्यूब तयार झाली तर त्या पोलन ट्यूबची वाट म्हणजे स्टाईल असते. आणि बेसल सोलन स्ट्रक्चर विच फर्दर कन्वर्ट इनटू फ्रूट, इट इज कॉल्ड एज ओव्हरी. म्हणजे स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी अशा 3 पार्टचा मिळून कार्पेल किंवा पिस्टिल नावाचं स्ट्रक्चर बनलेलं असतं. हे लिपचं मॉडिफिकेशन आहे. त्याला मेगास्पोरोफिल असं नाव दिलंय. फुलामध्ये म्हणजे गायनोशियम मध्ये एक किंवा अनेक कार्पेल असू शकतात. जर एकच कार्पेल गायनोशियम मध्ये असेल तर त्याला मोनो कार्पिलरी गायनोशियम म्हणतात आणि जर अनेक कार्पेल असेल तर त्याला पॉली कार्पिलरी गायनोशियम म्हणतात. आपण 11वीला फ्लावरचं स्ट्रक्चर बघताना बघितलेलं आहे. हे कार्पेल सुद्धा काही फुलांमध्ये फ्री असतात, काही फुलांमध्ये फ्युज्ड असतात. जर कार्पेल गायनोशियम मध्ये एकमेकांपासून फ्री असतील, या जसं दाखवलेल्या डायग्राम मध्ये तसे जर एकमेकांपासून फ्री असतील तर त्या कंडिशनला अपोकार्पस गायनोशियम म्हणतात. आणि अपोकार्पस गायनोशियम ऑकर्स इन मायकेलिया चंपाका म्हणजे सोनचाफा, कस्टार्ड ऍपल म्हणजे सीताफळ, रामफळ, त्यानंतर गुलाब यासारख्या फुलांमध्ये कार्पेल्स आर फ्री फ्रॉम इच अदर. इन दिस कंडिशन इज कॉल्ड एज अपोकार्पस गायनोशियम. काही फुलांमध्ये गायनोशियम मध्ये कार्पेल फ्युज्ड असतात. आपण लिंबू जर कट केलं तर त्या लिंबामध्ये आपल्याला असे 5 कप्पे बघायला मिळतात. एक कप्पा म्हणजे एक कार्पेलचा बनलेला असतो. पण हा एक कप्पा म्हणजे लॉक्यूल नावाने ओळखला जातो. तो लॉक्यूल नावाचा एका कार्पेलचा बनलेला कप्पा आपण सेपरेट करू शकत नाही. म्हणजे जर कार्पेल एकापेक्षा जादा आणि फ्युज्ड असतील तर त्या कंडिशनला म्हणतात सिनकार्पस गायनोशियम. फॉर एक्झाम्पल ब्रिंजल, सिट्रस, लेमन, चायना रोज यासारख्या वनस्पतीमध्ये आपल्याला सिनकार्पस कंडिशन बघायला मिळते. त्यानंतर या ओव्हरीमध्ये आतल्या बाजूला ओव्हिल नावाचं स्ट्रक्चर असतं की जे ओव्हिल नावाचं स्ट्रक्चर हे पुढं सीड मध्ये कन्वर्ट होतं आणि प्रोपागेशन ऑफ प्लांट साठी मदत करतं. मग ओव्हरीमध्ये सीडचा म्हणजे ओव्हिलचा नंबर किती आहे त्यावरून ओव्हरीमध्ये प्रकार केले आहेत. ज्या ओव्हरीमध्ये एकच ओव्हिल प्रेझेंट असतो त्याला काय म्हणतात, युनि ओव्हिलेट ओव्हरी. अशा प्रकारची ओव्हरी कुठे बघायला मिळते आपल्याला, मँगो मध्ये, त्यानंतर कोकोनट मध्ये, जवार मध्ये, पॅडी मध्ये, म्हणजे बऱ्याचशा वनस्पतीच्या ओव्हरीमध्ये एकच ओव्हिल बघायला मिळतो आणि त्याला आपण युनि ओव्हिलेट ओव्हरी म्हणतो. काही वनस्पतीमध्ये, फ्रूटमध्ये किंवा ओव्हरीमध्ये अनेक ओव्हिल्स बघायला मिळतात. टोमॅटो जर आपण कट केलं तर त्यामध्ये अनेक सीड असतात. म्हणजे सीड कशाचं मॉडिफिकेशन आहे तर या ओव्हिलचं मॉडिफिकेशन झालेलं असतं. म्हणजे टोमॅटोच्या फ्रूटमध्ये मेनी ओव्हिल्स प्रेझेंट असतात. म्हणजे ओव्हरीमध्ये मेनी ओव्हिल प्रेझेंट असतील तर त्या ओव्हरीला काय म्हणतात, मल्टी ओव्हिलेट ओव्हरी म्हणतात. ओव्हिल नावाचं स्ट्रक्चर हे आपल्याला इथं महत्वाचं आहे कारण तेच पुढे सीड मध्ये कन्वर्ट होतं आणि सीड इज प्रॉडक्ट ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन अँड इट हेल्प फॉर प्रोपागेशन ऑफ न्यू प्लांट. नवीन प्लांटचं फॉर्मेशन करण्यासाठी सीड मदत करतात आणि सीडचं फॉर्मेशन करण्यासाठी ओव्हिल मदत करतात. मग ओव्हिल म्हणजे काय तर ओव्हिल म्हणजे मेगास्पोरेंजियम नावाचा पॅरेंट कायमॅटस टिश्यू प्रेझेंट असतो की ज्याच्यापासून मेगास्पोर म्हणजे फिमेल गॅमेट तयार करणारं स्ट्रक्चर तयार होतं आणि त्या मेगास्पोरेंजियमला न्यूसेलस पण म्हणतात. मग मेगास्पोरेंजियम किंवा न्यूसेलस की ज्याला इंट्युगमेंटचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग असतं
इंट्युमेंट म्हणजे पुढे सीड ओव्हिलचं कन्व्हर्शन सीड मध्ये झाल्यानंतर इंट्युमेंटचं कन्व्हर्शन सीड कोट मध्ये होत असतं. म्हणजे जे सीड कोट आहेत ते ओव्हिल मध्ये इंट्युमेंट असतात. मग ज्या मेगास्पोरेंजियमला इंट्युमेंटचं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग प्रेझेंट आहे आणि ज्याचं कन्व्हर्शन फर्टिलायझेशन नंतर सीड मध्ये होतं अशा स्ट्रक्चरला ओव्हिल म्हणतात. थोडक्यात इंट्युमेंटेड मेगास्पोरेंजियम विच इज कन्व्हर्टेड इनटू सीड आफ्टर फर्टिलायझेशन इज कॉल्ड एज ओव्हिल. आणि ओव्हिल मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, पण साधारणतः 82% वनस्पतीमध्ये अँजिओस्पर्मचा जो ओव्हिल आढळतो तो इन्व्हर्टेड ओव्हिल आढळतो. म्हणजे ही बॉडी नावाचं स्ट्रक्चर जे ओव्हिलचं ते इन्व्हर्ट झालेलं असतं आणि मायक्रोपाईल नावाचा पार्ट ह्या फ्युनिकल कडे आलेला असतो. अशा ओव्हिलला अॅनाट्रॉपस ओव्हिल म्हणतात. काही वनस्पतीमध्ये मायक्रोपाईल आणि फ्युनिकल हे एका रेषेत असतात, ह्याला ऑर्थोट्रॉपस ओव्हिल म्हणतात. काहींमध्ये ही बॉडी ऑफ ओव्हिल 90 डिग्री मधून टर्न झालेली असते, त्याला हेमॅनाट्रॉपस ओव्हिल म्हणतात. आणि काही ठिकाणी फ्युनिकल नावाचं स्ट्रक्चर हे डेटाचं स्ट्रक्चर इलॉंगेट असल्यामुळं तो ओव्हिल नेहमी पोझिशन चेंज करतो, त्याला सर्चिनोट्रॉपस ओव्हिल म्हणतात. असे ओव्हिलचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण ओव्हिल नावाचं स्ट्रक्चर हे फक्त जिम्नोस्पर्म आणि एंजिओस्पर्म मध्येच बघायला मिळतं. जिम्नोस्पर्मचे ओव्हिल हे विदाऊट फ्युनिकल असतात, देठ नसलेले असतात, त्यामुळे ते नेहमी ऑर्थोट्रॉपस प्रकारचे असतात. एंजिओस्पर्म मध्ये मात्र ओव्हिल मध्ये अनेक प्रकार आहेत. अॅनाट्रॉपस आहे, ऑर्थोट्रॉपस आहे, हेमॅनाट्रॉपस आहे, सर्चिनोट्रॉपस आहे. पण 82% एंजिओस्पर्मिक प्लांट मध्ये आपल्याला अॅनाट्रॉपस प्रकारचं ओव्हिल बघायला मिळतं. त्यामुळे टिपिकल ओव्हिल म्हणून कोणता विचारला तर तो कोणता सांगायचा, अॅनाट्रॉपस ओव्हिल. आणि ह्या अॅनाट्रॉपस ओव्हिलचं स्ट्रक्चर आपण लगेच बघणार आहोत. थँक्यू.